पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. विठू श्वासात जय घोषात, विठू दिंडीत अखंडित युगे 28 विसावला हृदयात. म्हणजे काय तर पंढरीचा विठुराया आपल्याला चराचरात पाहायला मिळतो. या उक्तीप्रमाणे सिंधुदुर्ग कुडाळीतील सरंबळ गावच्या केदार टेमकर या युवकानं विठ्ठलाला प्रिय असणाऱ्या तुळशी पात्रावर विठुरायाचं रूप साकारलंय. पाहूया. देवी आणि आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पंढरपुरात चालू असलेल्या मोठ्या उत्सवात विठ्ठल रखुमाईचं आज वारी सप्ताह चालू आहे. या वारी सप्ताहासाठी महिनाभर वारकरी आपल्या पायी दिंड्या पताका घेऊन दिंड्या पताका घेऊन जात अशा या सोहळ्यात माझाही सहभाग छोटासा लाभावा या अनुषंगाने मी विठ्ठलाला प्रिय असणारी तुळस या तुळशीपत्रावरती विठ्ठलाचं हे अप्रतिम रूप साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हे अल्प असतं आणि या तुळशीपत्रावरती ॲक्रेलिक रंगाच्या साहाय्याने 2 सेंटीमीटरच्या आकारावरती मी विठ्ठलाचं हे रूप साकारलेलं आहे. मला खूप आनंद होत आहे की भगवंताने अशी ही कामगिरी माझ्याकडून करून घेतली. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.